हॅलो नमस्कार. आज मी कपाट आणि ड्रेसिंग टेबल याचा लुक चेंज करणार आहे. जुन्या कपाट आणि ड्रेसिंग टेबल नवीन बनवणार आहोत आम्ही आज. हा वॉलपेपर मी फ्लिपकार्टवरून ऑर्डर केलेला आहे. वॉलपेपरला मी व्यवस्थित पसरवून घेतलेला आहे. त्याला आता मी साईजनुसार कट करून घेणार आहे. सगळ्यात अगोदर मी ड्रेसिंग टेबल स्वच्छ पुसून घेणार आहे. हा जुना ड्रेसिंग टेबल आहे, त्याला मी आता स्वच्छ पुसून घेणार आहे. त्याच्यावरची सगळी घाण धुरळा सगळं स्वच्छ करणार आहे. बघा, अशा प्रकारे घाण झालेला आहे. आणि मग ह्याला आम्ही आता नवीन लुक देणार आहोत. त्याला त्याच्या साईजनुसार नापानुसार व्यवस्थित कट करून घेणार आहेत. जसा वॉलपेपर लागतो तसं आम्ही ह्याला कट करून घेणार आहोत.